दोस्तों मेरी बहन भी आ गई है यहाँ पर। ओ माय गॉड, मेरी बहन क्या कर रही है? ये देखो, ये मेरी बहन है। ये हाय देखा होगा ये लोगों का, ये मेरी बहन है। तुम्ही दोघे किती गेम खेळताय का? ऑनलाईन आहे ना? नहीं ऑनलाईन नाही हाँ ऑनलाईन आहे ना? ये हाँ हाँ बघू हो कुठे तू दाखव. चू थांब की करायला लागलो. नाही वा